शालेय शिक्षणाबरोबर कलेचे ज्ञान असप महत्त्वाचे आसा म्हण मंत्री गोविंद गावडे उलयला। आयतारा महाराष्ट्र फाउंडेशन सामाजिक शिक्षणीक संस्थेचो पयलो वर्धापन गौरव समारंभ पणजे जालो। ह्या वेळार गोयचे कला आनी संस्कृती मंत्री गोविंद गावडे हांच्या हस्तुकी महाराष्ट्र रत्न विशेष सन्मान पुरस्कार भेटयले। आरडेक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये गेले 2 वर्ष महाराष्ट्र फाउंडेशन तालुका जिल्हा राज्य या लेवलला काम चालू केलेलं आहे। संस्थेचे उद्दिष्ट आहे अजून की राज्य लेवल नंतर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलला की मोठ्या प्रमाणामध्ये संस्थेचं काम चालू ठेवायचं आहे। आणि या पुरस्कारासाठी जे आज 36 पुरस्कार निवडलेले आहेत, ह्या महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीने जे 36 पुरस्कार निवडलेले आहेत त्या सर्वांचं सर्वप्रथम मी या ठिकाणी आपण संस्थेवर विश्वास ठेवून या ठिकाणी आलात त्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं मी सर्वांचा आभारी आहे। आणि जे हे पुरस्कार निवडलेले आहेत ते सर्वजण टॉपचे आहेत, सर्वजण आपापल्या क्षेत्रामध्ये टॉपच्या लेवलचं काम करत आहात। आणि महाराष्ट्र फाउंडेशनवर विश्वास ठेवून आपण या ठिकाणी सर्वजण आलात त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने सर्व पुरस्कारार्थींचे मी या ठिकाणी आभारी आहे। जिथे ज्याच्याकडे कला आहे तो या समाजामध्ये आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने वावरत असतो। आणि ज्या आज महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या रत्नांचे किंवा पुरस्कार गौरवमूर्तीचे आज इथं सन्मान होणार आहे। मात्र त्यांच्याजवळ सुद्धा एक विनंती आहे, एक आव्हान आहे। जसं प्रदीप सरांनी म्हटलेलं आहे की असे तऱ्हेचे लोहार सर तयार व्हायला पाहिजे। आणि ज्या तऱ्हेने आज लोहार सरांनी आपला सर्वांचा सन्मान देण्याचा आज इथं आयोजित केलेला आहे, असाच सन्मान तुमच्यापैकी सुद्धा येणाऱ्या भावी आमच्या पिढीला त्यांना सन्मान करावा, जेणेकरून प्रत्येक एका नागरिकाला त्याची प्रेरणा मिळेल। त्याचबरोबर महाराष्ट्र फाउंडेशनचे लोहार सरांचे मी अभिनंदन करतोय की त्यांनी माझ्या गोव्याच्या ह्या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी माझ्या गोव्याची निवड केलेली आहे। त्याचबरोबर त्या संस्थेचे निगडीत असलेले सर्व पदाधिकारी त्यांचे मी अभिनंदन करतोय।